नमस्कार. सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गौराईच्या तर रेसिपी आता मी तुमच्यासोबत शेअर करतेच. तर भरपूर अशा मी रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तर आजची रेसिपी आहे बालुशाही. तर बालुशाही ही परफेक्ट कोणाला जमत नसते. तर परफेक्ट प्रमाण योग्य असेल तरच बालुशाही छान बनते, रसरशीत, ज्युसी. तर मी आज एकदम मस्त अशी परफेक्ट जशी आपण मार्केटमधून आणतो तशीच सेम बालुशाही मी आज तुमच्यासोबत बनवून दाखवणार आहे. तर खूप छान रेसिपी आहे, टेस्टी आहे, झटपट बनणारी आहे. अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये बालुशाही रेसिपी तयार होते. तर ही रेसिपी अगदी ज्युसी बनणार आहे, आतून रसरशीत वरून क्रिस्पी बालुशाही बनणार आहे. तर आता येत्या गौरीला तुम्ही बालुशाहीची रेसिपी नक्की ट्राय करा. तर खूप ज्युसी आणि रसरशीत अशी बालुशाही भरलेली असणार आहे आतून. तर ही रेसिपी पाहण्यासाठी माझा व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघावा लागेल. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बालुशाही बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी 1 वाटी मोठी भरून मैदा घेतलेला आहे. तर पहिल्यांदा मी मैदा 1 वाटीच घेतलेला आहे. नंतर आपल्याला जर लागला तरच मैदा घेणार आहोत. तर आता एका डिशमध्ये मी हा मैदा घालते. तर आपण मैद्याचं बॅटर बनवून घेणार आहोत, म्हणजे कणिक मळून घेणार आहोत. तर आता आपण यामध्ये बेकिंग पावडर घालणार आहोत. तर बालुशाही एकदम आतून खुसखुशीत आणि एकदम फ्लफी होण्यासाठी आपल्याला बेकिंग पावडर घालण्याची गरज आहे. तर इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे आणि खायचा सोडा आपल्याला घालायचा आहे अर्धा चमच्याच्या पण हाफ, म्हणजे बेकिंग पावडरच्या निम्मा आपण सोडा घालणार आहोत. तर आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण दही घालूया. तर एक छोटी वाटी मी इथे प्रमाण घेतलेलं आहे. तर दही 1 वाटी घातलेलं आहे आणि त्याच वाटीने मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. दही वापरल्यामुळे एकदम खुसखुशीत आतून जाळीदार बालुशाही बनते आणि तेल घातल्यामुळे एकदम कुरकुरीत अशी बालुशाही बनते. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरू शकता किंवा डालडाही वापरू शकता. तर मी इथे 2 चमचे अजून मैदा घातलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 1 वाटी मैदा आणि वर 2 चमचे मैदा लागलेला आहे. तर हे अगदी हलकंसं आपल्याला मळायचं आहे, जास्त घासून पीठ मळायचं नाही. हे हलकंसं आपल्याला फक्त एक जागी करायचं आहे. तर बालुशाहीचं पीठ हे अशाच पद्धतीने मळले जाते. त्याला जास्त त्रास द्यायचा नाही. जर त्रास दिला त्या पिठाला तर बालुशाही एकदम खस्ता बनणार नाही, लेयर्स पडणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण इथे फक्त गोळा केलेला आहे मिक्स करून, तर बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत इकडे आपण पाक बनवूया. तर 1 वाटी मैद्यासाठी मी 1 वाटीला थोडीशीच कमी साखर घेतलेली आहे. तर बालुशाही जास्त गोड नसते, म्हणून इथे मी 1 वाटी मैद्यासाठी थोडीशीच 1 वाटीला कमी साखर घेतलेली आहे. तर त्याच वाटीने आता आपण पाणी घालूया. तर 1 वाटी साखरला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपण ही साखर मेल्ट करून घेऊया. तर उकळी आलेली आहे. तर इथे पाक कसा ओळखायचा, तर आपण 1 तारी नाही किंवा 2 तारीही नाही पाक बनवायचा. तर आपल्याला हलकासा चिपचिपी पाक बनवायचा आहे. जसा की आपण गुलाबजामुनचा पाक बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर दोन्ही बोटाच्या मध्ये असा धरून चेक करायचा आहे. तर चिपचिपी झाला की समजावे आपला पाक तयार आहे. तर पाक आपला तर इथे तयार झालेला आहे. तर बालुशाहीला स्वाद छान येण्यासाठी इथे मी इलायची पावडर घातलेली आहे थोडीशी. तर आता इथे मी फूड कलर घालत आहे. तर रेड फूड कलर घातलेला आहे. तर माझ्याकडे ऑरेंज नव्हता म्हणून इथे मी रेड कलर आणि येलो कलर मिक्स करून घेतलेला आहे आता, म्हणजे तो ऑरेंज कलरमध्ये होईल. तर अशा पद्धतीने इथे आपला पाक तयार झालेला आहे. अजून एकदा मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर मस्त असा चिपचिपी झालेला आहे. तर गॅस बंद केलेला आहे. तर बाजूला ठेवून देऊया पाक. तर आता इकडे आपलं पीठ पण छान मस्त सेट झालेलं आहे, भिजलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पीठ हवं आहे. तर हे पूर्ण पीठ असं मोकळं फ्लफी झालं पाहिजे, एकदम चिकट नाही झालं पाहिजे, हे सुटलं पाहिजे. तेव्हाच आपली बालुशाही छान खस्ता, एकदम क्रिस्पी, आतून एकदम मऊ लुसलुशीत व्हायला पाहिजे. तर हा गोळा आपण हाताने
हलकासा प्रेस करून एकमेकावरती ठेवून चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचा आहे. म्हणजे अशा अशा पद्धतीने जर केलं तर लेयर्स फार छान पडतात. म्हणून हातानेच आपल्याला हे प्रेस करायचं आहे. तर इथे लाटायचं नाही, तर एकावर एक ठेवून असं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे लेयर्स छान पडतील. तर बघू शकता पीठ एकदम फ्लफी झालेलं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला हे पीठ बनवायचं आहे बालुशाहीचं. तेव्हाच आपल्या लेयर्स छान पडतील बालुशाहीला. तर हे पीठ छान रेडी झालेलं आहे. तर मस्त असं भिजलेलं आहे, कारण की आपण दही वापरलेलं आहे. तर दही वापरल्यामुळे खस्ता होते आणि लेयर्स भरपूर पडतात. आणि अशा पद्धतीने इथे आपण आता गोळा हलकासा बनवायचा आहे, जास्त प्रेस न करता आणि मध्ये होल करायचा आहे. तर इथे सर्व आपण हातावरती गोळा बनवून हे बालुशाही बनवून घेऊया. जर तुम्हाला दही घालायचं नसेल तर तुम्ही इथे दह्याऐवजी पाणीही घालू शकता. म्हणजे पाण्यामध्ये तेल किंवा तूप असेल, काही असेल तुमच्याकडे, ते घालून घेऊ शकता. फक्त इथे तेल गरम करायचं नाही, काही नाही. साधं तेल आहे तेच घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दही घालून ते हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे, बालुशाही पण आपल्या तयार झालेल्या आहेत बनवून. तर आता आपण बालुशाही फ्राय करून घेऊया. तर खूप काही झंझट नाही, हलकंसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पटकन बालुशाही बनवायची आहे, काही वेळ लागत नाही. अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये आपली बालुशाही तयार होते. तर आपण मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे. तेल गरम झाल्यानंतर तर दोन्हीही बाजूनी आपण एक सोनेरी कलर येईपर्यंत बालुशाही छान फ्राय करून घ्यायची आहे. तर 2-3 मिनिटामध्ये आपली बालुशाही छान फ्राय होते. तर बालुशाही किती छान टम्म फुगलेले आहे बघू शकता, कारण की आपण इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचा वापर केलेला आहे. तर हा जर सोडा आणि बेकिंग पावडर जर कमी जास्त झाली तर बालुशाही बिघडू शकते. म्हणून इथे परफेक्ट प्रमाण महत्त्वाचं आहे. तर इथे बालुशाही आपली फ्राय मस्त झालेली आहे. तर एक एक करून आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला बालुशाही फ्राय करून घ्यायची आहे. कलर बघू शकता, यापुढे तुम्ही जास्त फ्राय करू नका, नाहीतर जास्त डार्क होईल आणि कडवटपणा येईल बालुशाहीला. तर इथे आपल्या बालुशाही मस्त फ्राय करून झालेल्या आहेत. बाकीचे ज्या आहेत त्याही मी तळून घेते. तर इकडे आपला पाक ही थंड झालेला आहे. तर पाक नंतर मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि गरम करून घेतलेला आहे. तर आपल्याला जास्त पण गरम करायचं नाही, हलकासा गरम झाला की गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम असतानाच आपल्याला या पाकामध्ये बालुशाही सोडायची आहे. तर बालुशाही पण आपली गरमच पाहिजे आणि पाकही गरम पाहिजे. तर ह्या टिप्स लक्षात घ्या. बालुशाहीमध्ये पाक आतमध्ये मुरण्यासाठी बालुशाही गरम पाहिजे आणि पाकही गरम पाहिजे, तेव्हाच आपली बालुशाही ज्युसिली आणि रसरशीत बालुशाही बनेल. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्हीही बाजू पलटून घ्यायच्या आहेत पाकामध्ये घातल्यानंतर. तर जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर एकदम लूज पडेल आणि पूर्ण पाक झाल्यानंतर आतमध्ये एकदम ओलसर होईल. म्हणून आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटे पाकामध्ये ठेवायची आहे बालुशाही. तर आतमध्ये पूर्ण रस गेला पाहिजे पाकाचा आणि वरून एकदम कुरकुरीत झाली पाहिजे. तर आता बालुशाही 2 ते 3 मिनिटे झालेले आहेत. तर आता काढून घेऊया आपण. तर खूप छान मस्त झालेली आहे बालुशाही, टम्म फुगलेल्या आहेत आणि आतमध्ये पाक पूर्ण ॲब्झॉर्ब झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण पहिली स्टेप तर काढलेली आहे पाकामधून. तर ज्या बाकीच्या मी तळून घेतलेल्या आहेत त्याही गरम पाकामध्ये मी घालते. तर अशा पद्धतीने इथे आपण बघू शकता मस्त अशा फ्राय करून पाकामधून काढलेल्या आहेत बालुशाही. तर कलर किती छान आलेला आहे बघू शकता आणि रसरशीत अशा भरपूर अशा झालेल्या आहेत बालुशाही. तर 1 वाटी मैद्यामध्ये 15 बालुशाही इथे झालेल्या आहेत मीडियम साईजच्या. तर अशा प्रकारे झटपट अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये आपली बालुशाही तयार झालेली आहे. तर बघू शकता जवळून मी तुम्हाला दाखवते किती मस्त अशी झालेली आहे बालुशाही. तर एक तोडून दाखवते तुम्हाला की जवळून त्यामध्ये किती पाक मुरलेला आहे. तर आतमध्ये बघू शकता लेयर्स पण भरपूर पडलेल्या आहेत आणि आतमध्ये पाक पूर्ण शोषलेला आहे बालुशाहीने. तर 2 ते 3 मिनिटामध्ये आपली बालुशाही पाक पिलेली आहे. बघू शकता रसरशीत अगदी झालेली आहे. तर अशा प्रकारे ज्युसी बनलेली आहे आणि कुरकुरीत अशी वरून झालेली आहे. तर आता आपण डिश सर्व करूया.
तर अशा प्रकारे जर बालुशाही केली तर अजिबात बिघडणार नाही. तुम्ही नक्की ट्राय करा. तर बालुशाही बिघडण्याचं कारण म्हणजे आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालतो, त्याचं प्रमाण कमी जास्त झालं की बालुशाही बिघडते. तर अशा प्रकारे जर तुम्ही प्रमाण घेऊन बालुशाही बनवली तर बिलकुल बिघडणार नाही. नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने इथे मी पिस्त्याचे गार्निशिंग केलेलं आहे. खूप छान मस्त असं दिसत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटने गार्निशिंग करू शकता. तर इथे मस्त अशा झालेल्या आहेत. आपल्या आतून रसरशीत, वरून एकदम खस्ता बनलेली आहे. तर काही अवघड नाही. ही रेसिपी अगदी झटपट बनते, कमी साहित्यामध्ये आणि घरच्या घरी. जर दही तुम्हाला घालायचं नसेल तर घालू नका, पण दही घातल्यामुळे खूप छान बनते, लेयर्स पडतात आणि अगदी खुसखुशीत होते बालुशाही. आणि पाकाचं प्रमाण योग्य असेल तर आपला पाक आतमध्ये मुरू शकतो. खूप छान रेसिपी आहे. येत्या गौरीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अजून जर माझ्या तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर चला तर मग आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.